याच्यापासून आता काय काय करायचा, चिकन, मटन, तुमचे उसळी, सांबारी, काळ्या वाटाण्याचा, मसूरचा, बघा कांदो जरा पण लाल ह्याच्यासारखं सफेद असो गमत नाही, ब्राउनिश झाला, सगळा व्यवस्थित भाजला गेला आणि असा सुटसुटीत भाजला बघा. आता असा करून ठेवला तर हाताजवळशी कसं जेवण पटकन पण होता, हाय बाय वाटप वाटूचा आणि त्यात भंगली जातली आमच्याकडे जाता त्याच्यामुळे ह्या जो वाटप आहे ना 7 दिवस तुमचं खराब होता नाही, पाण्याचा हात अजिबात लावसारखो नाही. आता आपला ह्या वाटप अर्धा वळा घेतलाय ओल्या नारळाचा, अर्धा वळा सुक्या नारळाचा, 1 गड्डी लसूण, आला, जसं आला लसूण पेस्ट आपण घालतोच, आणि 2 कांदे बरेचसे मोठे होते, हे बघा 2 म्हणता नाही 2.5 म्हणता होय, जुळे होत जुळे. आधी आपण सुक्या खोबरा कापून घेऊया, किसून नाही घेणार तुम्ही तो बघा, नाही कापून घ्यायचा आणि मिक्सरात लावायचा. चला या बघा आता सुक्या खोबरा असा कापून घेतलाय, तर आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि त्या घेऊया फिरवून, म्हणजे काय तुमका किसत बसूची गरज नाही. त्याच्यामुळे काय झालं, किसनी आता मागे राहिली. आता कांद्याचं दळ जाऊ पडला म्हणून आधी काय करायचा, कांदे चिरून ठेवायचे 2 भाग करून, पाण्यात नको कारण वाटप करूचा. हा हे बघा असे 2 भाग करून, पाण्याचा हात लागता ना मग वाटप खराब होत. तशी काजळी बिजळी असत तर धुवून घेतलास तरी चालात, पण तसे शक्यतो वाटपाक वापरायचेच नाही. आता हय खोबरा कातून घेऊया. खोबरा कसा खय पण ओढता, आणि आमची आकाबाई थोडी उचा, थोडी म्हणजे मापच उचा, सुक्का अगो नारळ नाही नाही सुकोच नारळ होय वाटपाक. सुका नारळ होता म्हणून खोबरा मॉप पडला. आता नुसते किनारीच काततय, हे बघा किनाऱ्यान असं कातत यायचा, मग उतूर जायचा. असा ओबड धोबड कातला ना की खोबरा बारीक पण नाही पडणार आणि मग कातूक पण जमणार नाही. सुरुवातीक आपल्याक जमत नाही, मी पहिला असाच कातायचे, खयो आढाळू, आता माझा चेडू करतात असा. चला आता लसूण इथे सोडून घेऊया, कारण लसूण पण सोडूनच घेऊया. तसं कांदा काय आला लसूण घालतो, पण आला लसूण पेक्षा अशी घातली ना चांगली लागते. घाईच्या वेळेस जर तुम्ही नाही घातलास तर आपल्या वाटपात असता. ह्यो जो पुढचा देठ असता ना, ह्यो कापलो ना की कांद्याचे हे पाकळे व्यवस्थित निघतात. याचा व्हिडिओ मी आधी केलेला असेल. आता असं पातळ उभो चिरायचो, अगदीच तुमका नाही जमत तर जाडो चिरलास तरी चालात, सूर्यन काय तो वाटपात वाटूच होता. बघा झालं, आलं चिरून घेतलं, लसूण सोडून घेतला, आता ह्यो कांदा. डोळे स्वच्छ झाले. बापरे, वाटप 2च होते कांदे पण दोघांका रडवल्याने. मालवणी वाटप वैनिक बोलले खूप दिवस झाले, मालवणी वाटप 3-4 वर्षापूर्वी दाखवलेला. तर काय होतं, नवीन लोक जे आहेत त्यांना कळणार नाही ना की वाटप कसा करूया. तर म्हटलं अजून एकदा परत एक व्हिडिओ होऊन जाऊ दे. मालवणी पाठी जाऊन तुम्ही बघणार नाही, तेव्हा मी बारीक होते, आता बघा जरा मस्त झाले ना. बघूच ना तर ता पण जाऊन बघा. कधी बारीक होतंय, कधी जाडा होतंय. प्रेग्नन्सी पण माका बदलू शकली नाही, काय कारण काय माहिती, खानपीन बाबा सुधारूया. त्याच्यासाठी म्हटलंय चल वाटपापासून सुरुवात करूया, म्हणजे भरपूर सारा वाटप घालून जेवण खाते. म्हणजे कसं खोबरा खाऊचा तेव्हा खाल्या नाही डिलिव्हरीच्या वेळेस, आता वया त्या खोबरा खाऊ. मग काय खाऊया कधी. मालवणी माणसं जातील ते खोबरा खातो. हा, तर म्हटलं आज मालवणी वाटपाची रेसिपी झालीच पाहिजे. कांदा खोबऱ्याचं आपलं प्रसिद्ध वाटप, कुठल्याही जेवणामध्ये कांदा खोबऱ्याचा वाटप घातला की जेवणाची चव होता डबल. जसं मालवणी मसाला वापरला की जेवणाची चव होता डबल. आता असा करून ठेवला तर हाताजवळशी कसं जेवण पटकन पण होता, हाय बाय वाटप वाटूचा आणि त्यात भंगली जातली आणि आमच्याकडे जाता त्याच्यामुळे ह्या जो वाटप आहे ना 7 दिवस तुमचं खराब होता नाही, पाण्याचा हात अजिबात लावसारखो नाही. जसं मसाल्यात सुद्धा तसा भाजूक पण व्हाया. नुसतो कांदो जर तुम्ही वरच्यावर भाजलास आणि तो तसाच वाटप करून ठेवलास तर त्या वाटप तुमचा टिकणार नाही. आणि 2 वस्तू पण ती पण दाखवतोय कोणते 2 वस्तू वापराव्या, म्हणजे वाटप तुमचा टिकताला. पाणी तर लावसारख्याच नाही, त्याच्याशिवाय पण 2 वस्तू. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, नाही तर स्किप मारून बघताला आणि खाली कमेंट करत राहतो. तो पण व्हिडिओ जाऊन बघा, मी किती बारीक होते. लिंक देतो. हे बघा, हे काविल नव्हती तेव्हा.
यो काविलीचा भाव भाव नव्हता. तवो, हा तवो नव्हता. भिड्याचो तवो. पण या भिडाच्या तव्यातच भाजू आहे कारण ह्याने ना पौष्टिक आपणाक लोह मिळतात. लोह मिळता आणि आणि बायकांका खूप भया असतात. आणि ह्याच्यात भाजल्याने ह्याचा पण आयुष्य वाढतला, आपला पण आयुष्य वाढतला. चालेल, आता करूया. तुमचं साहित्य दाखव. हा, हे घेतले 2 मोठे मोठे कांदे, जुळे होते. ती दाखवले ती पुरी कवड बघा, सुक्या खळखळीत निघाला. आणि ह्या मी ह्या वाटून घेतलाय सुक्या खोबरा. आधी ह्याच भाजू गया, मग कांदो घालू गयो. लसूण घेतली सोलून आणि आला घेतला चिरून. मग असा घेतला की आले लसूण पेस्ट वापरू सारखी नाही, म्हणजे घायची जास्त होता ना, जास्त होता. हा चालेल. आता बघा तुमचं भिड्याचं तो तापाक तसा वेळ लागता, पण तापलो एकदा काय सगळा वाटप पटकन. सुक्या खोबऱ्यात जास्त तापताच नाही, ता लगेच लाल होता. आणि एका तेल कसं वापरू सारखं नाही कारण खोबऱ्यात तेल सुटता ना. हा, सुक्या खोबऱ्यापासून तर आपण तेल पण होईल. सुक्या खोबरा आधीच भाजून घ्यायचा. त्याका तव मिडियम तापलेलो असत तरी चालत, नंतर तो तापत हा लाल पटकन होतला, खराकतला. लगेच व्यवस्थित हात हलवत राहा. हो, चारो बाजून तर भाजू घेऊ गोया. जर हात नाही हलवतो सोडलं तर खरागलाच समजा. कारण तव म्हणतात मग त्याची करपट लागतली, चांगली नाही लागली. म्हणजे भाजीची वगैरे चव करपट लागतली. बघा किती सेकंड लागली फक्त सरोजने जाऊन ती डिश पुसल्या सुक्या खोबरा काढू. ही बघा त्या सेकंदातच, म्हणजे तव्याचा किती गुणधर्म आतो बघा. आता पटापट पटापट काढू गया, नाही तर बुडका जाताला लाल. एकदम बारीक गॅस. आता होय खरी ढवळत राहायची कसरत. हे बघा ते देठ काढले की असे मस्त पातळ होतात ते कांदे. कांदो लवकर भाजावा आणि वाटप मीठ टाकायचा. पण शक्यतो मीठ आणि तेल थोड्याशा वेळाने टाकायचो, लगेच नाही. म्हणजे त्याचा पाणी आहे ना तर वाय सुकांदे, कारण मिठान पण पाणी अधिक सुटतं. म्हणून जरासा पाणी सुकला की आपण मीठ टाकायचा आणि मग तेल टाकायचं. कांदा लसूण खोबराचा वाटप तुम्ही जर नाही मीठ नको असत तरी चालत, तसा पण केलास तरी चालतं. टिकता आणि जास्त वेळ लगेच भाजले जातात कांदे. हे बघा आता ह्यो कांदो गुलाबी झालो, गुलाबी झालो. आता ह्याच्यात घालूया तेल, म्हणजे आपले पोह्याचे 2 चमचे तेल, जास्त नाही. खास करून कांदो आणि बघा या मीठ घातलं तरी कसं वाटप टिकता आणि आपलं कांदो लवकर लाल होता. म्हणजे तुमची मीडियम गॅस असत ना तरी कांदो पटकन लाल होता. कांदोच व्यवस्थित भाजा कोयो. मग खोबरा कसा आपण तर आता भाजून घेतलो, ह्या कांद्यात परत ओला खोबरा भाजला जाता. म्हणून वाटप लोक बोलतात खराब होतं. बघा जवळजवळ मी 10 मिनिटं ह्यो कांदो चांगलो लाल करून घेतलाय, चांगलो परातलो. नंतर काय होता जर तुम्ही असं भाजलाच नाही इतपत तर तो कांदो नंतर वाटपामध्ये हिरवं दिसूक लागता, आणि तसं दिसूक लागलं तर वाटप म्हणजे त्या वाटपापासून बनवलेला जेवण खराब होता. ओला खोबरा पण व्यवस्थित भाजून घेऊ गया, मग त्याबरोबर तो कांदो पण जाता भाजा. आता ह्या पण टाकून घेऊया लसूण आणि आला. मग अशी कांद्यात घातला तरी चालला असता, राहुला तर हय घाला. खोबरा ओला घातल्यावर शक्यतो खाली डसता, म्हणून परततच रवायचा. विचार करा लग्न कार्यात गावी जेवण करतात तेव्हा एवढा खोबरा भाजतात. लग्न कार्य किती आपल्या गावी पण खयचो प्रोग्राम असा साधी पूजा किंवा बावडीची पूजा असली तरी आडाळे घेऊन आपली ज्याच्या नावावर घरी पूजा त्या आडाळे घेऊन जातात. मग किती नारळ फोडतात. ह्या बघा आता ह्या ओला खोबरा पण कसा सुक्यासारख्या भाजलो आणि सुगंध मस्त येता परब किचन मध्ये. खोबरा भाजला ना की एक वेगळाच सुगंध येता. आता ह्या पण ह्याच्यात मिक्स करूया. आता सरोजने सांगितल्या 2 गोष्टी घातल्यावर वाटप काय नाही होत, खराब नाही होत. तर आता दुसरी गोष्ट ही बघा, दोन्ही गोष्टी वाटपाला टिकवून ठेवतात. त्याच्यामध्ये काय प्रिझर्वेटिव्ह नाही घालू, काय नाही मराठी प्रिझर्वेटिव्ह
हा, हळद तर वही जेवणात आपल्या लागतात आणि स्वयंपाकघरात हळद नाही अशी होत नाही. आता तयार झाला. आता मी गॅस घालवतोय, पण ढवळूचा काही सोडणार नाही. गॅस बंद केलंय की त्या तवो हा आपलो जाड. आता तुमका लगेच जर वाटूचा तर वायच असा डिश मध्ये पसरवून ठेवा. निवत हा बाहेर येतला आणि मिक्सरच्या भांड्यात तापण तापता आणि मग आता चव पण बरी नाही लागत. असा निवट ठेवा. तर काढून घेते बघा. कांदो पण लाल, खोबरा पण लाल, ड्रेस नाही लाल, ड्रेस नाही लाल, भार्गव आमचो लाल. मस्त कांद्या खोबऱ्याचा आठवडाभर टिकणार आहे. जास्त पण टिकवू नका. जास्त पण काय म्हणतात टिकात तर काय झाला, चुकान कधी राहला तर राहतात असा, पण खराब नाही होत. पण फ्रीज मध्ये ठेवला तर नाही होत खराब. घाईच्या वेळेत आपला असलेला बरा. बघा डसला अजिबात नाही तव्यात. ह्या काय तर भुसकाट आता ह्याचाच आहे आपल्या सुक्या खोबऱ्याचा. तर फडक्याने घ्यायचा. मस्त असं आपलं मालवणी वाटप तयार आहे. ह्याच्यापासून आता काय काय करायचा, चिकन, मटन, तुमचे उसळी, सांबारी, काळ्या वाटाण्याचा, मसूरचा. बघा कांदो जरा पण लाल ह्याच्यासारखं सफेद असं गमत नाही. ब्राउनिश झाला. सगळा व्यवस्थित भाजला गेला आणि असा सुटसुटीत भाजला. बघा चिवचिवीत वाटप असला तरी टिकाचा नाही. ह्या बघा असा सुटसुटीत वया खळखळीत. शांत राव. आज काय मला शूट करून दिना नाही तो. नाही तो भरव म्हणता माका. लागली भूक. आता ह्याच्या बाजून एक डिश बनवून त्याला कधी भरवाई वर्षात झाल्यानंतर. आता नाही सध्या तरी नाही. हा त्याच्यामुळे आता या कांदा खोबऱ्याचं तू चिकन मटन खातलो पण नुसता बॉईल. तर असं हे कांदा खोबऱ्याचा वाटप तुम्ही करून बघा आणि आठवडाभर नक्की टिकवा. जास्त टिकवू नका बाबा, कारण काय उन्हाळ्याचे दिवस त्याच्यामुळे. पण जसं सांगितलं मीठ आणि हळद वापरा, तसा टिकता. पण तरी पण नको जास्त पण. उन्हाळ्याच्या दिवसात शक्यतो हळदीचं आणि मिठाचं प्रमाण घाला की त्या हा की त्या मीठ आणि हळद घातल्याने उन्हाळ्याच्या दिवसात नाही तर उन्हाळ्यात बरेच कंप्लेंटी असतात. डब्बो खराब झालो. भार्गव बरोबर सुद्धा इलो दुसरं बघा बारको दिसलो गबलो वाटपाच्या खाली. एक वाटपाच्या वर, एक वाटपाच्या खाली. अशी रेसिपी तुमका आवडली तर नक्की परब किचन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि रेसिपी तुमच्या जुन्या आठवणींचा नवीन उजाळो देण्यासाठी. हो. आणि नवीन जर कोण असतात ते काही येत नसतात मालवणी वाटप, कारण माका त्या दिवशी एक बाजारात ताई भेटल्या होत्या. मला वाटपाची रेसिपी दाखवा ना ताई, साधी सोपी, पटकन मी जॉबला जाते. तर त्या ताईंना सुद्धा रात्री करून ठेवा. हा घरकन. चला आता भार्गवचा तोल जातोय आणि इथे माझं झील माझं तोल घालवता. त्याच्या आधी तुम्ही आमचं परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.